ही गोष्ट मला माझ्या एका मित्राने सांगितली होती. त्याचे आजोबा हे पूर्वी वैद्य होते. गावात त्यावेळी इतर कोणत्याच सोयी नसल्याने त्यावेळचे लोक हे उपचारासाठी त्याच्याच घरी येत असत. त्यांच्या घरात आजही आजोबांची ती दवाखान्याची खोली आहे. पण माझा मित्र हा त्याच खोलीबद्दल मला सांगत होता. तो सांगत होता, आजोबांच्या त्या खोलीतून त्यांना आता अनेकदा रात्री अपरात्री ओरडण्याचे, विव्हळण्याचे आवाज ऐकू येतात. कधी कधी तर कोणीतरी त्या खोलीचं दार बाहेरून ठोकत आहे असंही त्यांना जाणवतं. त्या खोलीत गेल्यावर प्रत्येक वेळी त्यांना एका परक्या जागेत आल्याचा भास होतो. तिथे कोणीतरी आहे जे त्यांवर लक्ष ठेवत आहे असं त्यांना वाटतं. म्हणून त्या खोलीत गेल्यावर कधी एकदा बाहेर पडतोय असं त्यांना वाटतं. त्याच्या म्हणण्यानुसार आजोबांच्या त्या खोलीत अनेक आत्म्यांचा वावर आहे, जे आजही तिथे अडकून पडले आहेत. पण त्यांनी त्यांना कधी त्रास दिला नाही. पूर्वीच्या त्या काळात साथीच्या आजाराने, सर्पदंशाने, जनावरांच्या हल्ल्याने, झाडावरून खाली पडलेली, त्याचबरोबर इतर गंभीर आजाराने त्रस्त अशी अनेक जण तिथे उपचारासाठी येत होती. त्यातून कित्येक लोक तिथून नवीन जीवदान मिळाल्याप्रमाणे स्वतःच्या पायांवर चालत आपल्या घरी जात. पण त्यांतील अनेक दुर्दैवी लोक आजोबांच्या त्या खोलीतच त्यांचे प्राण सोडत. तर काही वेळा आधीच मृत्यू झालेल्या लोकांनाही तिथे उपचारासाठी आणलं जाई. माझा मित्र सांगत होता की त्याच्या घरातील ती आजोबांची खोली आजही रुग्णांच्या आत्म्याने भरली आहे. तो आता मुंबईत राहतो, पण तो जेव्हा कधी गावी जातो किंवा जेव्हा कधी गावचा विषय येतो तेव्हा सर्वात आधी त्याला आजोबांच्या त्या खोलीची आठवण येते. असं म्हणतात, लहान मुलं, पाळीव प्राणी यांना अमानवी शक्ती स्पष्टच भाषेत सांगायचं झालं तर त्यांना भूत दिसतात. काही जणांचा असा दावा आहे की जेव्हा लहान मुलं त्यांच्या काल्पनिक मित्रांशी बोलतात, खेळतात, त्यांच्या काल्पनिक जगात रुळतात, तेव्हा ते त्यांचं फक्त काल्पनिक जग नसतं. तिथे अजून कोणती तरी अशी शक्ती असते जी या मुलांच्या माध्यमातून या जगाशी संपर्क करत असते. नाहीतर या मुलांमध्ये इतक्या कमी वयात काल्पनिक मित्र बनवण्या इतपत कल्पनाशक्ती कशी येईल? आम्ही असेच एका नवीन घरी शिफ्ट झालो होतो. तिथे आल्या आल्याच मला विचित्र भास होऊ लागले. असं वाटायचं की या घरात आमच्या व्यतिरिक्तही अजून कोणीतरी आहे. आपल्याकडे जर एखाद्या जागेविषयीची कमी माहिती आणि त्यातच जर भीती असेल तर आपलं मन आपोआपच त्या ठिकाणी काहीतरी भास निर्माण करतं. मलाही आधी हे असे मला होणारे भासच वाटत होते, पण हळूहळू ते भास वाढू लागले. मला माझ्या पाठून अनेकदा एक आकृती अगदी स्पष्ट गेल्याची जाणीव झाली. ती मला एखाद्या पुरुषाची आकृती वाटली होती. एकदा माझा नवरा कामावर गेला असताना मी किचनमध्ये भांड्याचा पसारा आवरत होते. तेव्हा अचानक माझा मुलगा माझ्या पायावर त्याचे हात मारत माझ्या पाठी बघत होता. मी त्याकडे तेव्हा जरा दुर्लक्षच केलं, पण तो जे बोलला त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आई, तुझ्या पाठी तो माणूस कोण आहे? तो ज्या पद्धतीने एकदम ठामपणे हे वाक्य बोलला होता त्यावरून तरी हे मला त्याचे काल्पनिक वाक्य वाटले नव्हते. मला भूतांच्या गोष्टी वाचायला आणि ऐकायला खूप आवडतात, पण मी स्वतः भूताचा असा अनुभव कधीच घेतला नव्हता. म्हणजे गोष्टीत आपण जे ऐकतो की मी भूत पाहिलं, पांढऱ्या साडीवाली बाई पाहिली, असे अनुभव मला कधीच आले नव्हते. पण या शक्ती एखाद्या ऊर्जेच्या रूपात असतात असं मला नेहमीच वाटायचं. मला आलेले हे 2 किस्से जे अगदी माझ्या समोर घडले होते ते ऐकल्यावर तुमच्या लक्षात येईल की मला नेमकं तुम्हाला काय सांगायचं आहे ते. माझा पहिला अनुभव होता नजर. तुमच्या अनेकदा हे कानावर पडलं असेलच की एखाद्याची नजर ही वाईट असली किंवा वाईट नजरेने एखादी व्यक्ती काही पाहत असेल तर ते काम बिघडतं किंवा होत नाही. माझ्या नात्यातल्याच एका व्यक्तीकडे आम्ही एकदा गेलो होतो. त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम होता. काही लोकांना उगाचच मोठेपणा हवा असतो, असेच ते त्यावेळी मोठेपणा सांगत होते. आमच्याकडे अमुक एक आहे, तमुक एक आहे. बोलता बोलता ते सांगू लागले की हा जो झुंबर लावला आहे ना तो 2 लाख किमतीचा आहे, खास बाहेर गावाहून मागवला आहे. मला तर बघूनच कळालं होतं याची किंमत जास्तीत जास्त 7-8 हजार असेल. काही महिन्यांतच आम्ही तसाच एक झुंबर 5,500ला आणला आणि जेव्हा 1.5-2 महिन्यांनी तेच पाहुणे
आमच्या घरी आले तेव्हा मी मुद्दामून त्यांना तो जरा चिडवण्याच्या हेतूने दाखवला आणि त्याची किंमत सांगितली. तो त्यांना लावूनही दाखवला. त्यावर ती व्यक्ती नुसतं एवढंच म्हणाली. ती व्यक्ती संध्याकाळी 6:30च्या सुमारास आमच्या घरून बाहेर पडली होती. आम्ही तो झुंबर नेहमीप्रमाणे 7 वाजता लावायला गेलो. पाहतो तर 2 महिन्यापूर्वीच आणलेला तो झुंबर ती व्यक्ती तो पाहून जाताच 15-20 मिनिटांतच पूर्ण बंद पडला होता. आता याला काही जण योगायोगही म्हणू शकतील, पण दुसरा अनुभव जरा विचित्र, तुम्हाला विचार करायला नक्की भाग पाडेल असा आहे. माझ्या आजोबांना जाऊन अनेक वर्ष होऊन गेली होती. आजी तर त्यांच्या आधीच हे जग सोडून गेली होती. गावचं आमचं घर हे फार जुनं वडिलोपार्जित होतं. ते मोठं दुमजली होतं. गावी सहसा कोणी आता राहत नव्हतं. तेव्हा माझ्या काकांनी ते घर विकायला काढलं. माझ्या वडिलांनी त्याला विरोध केला, पण काकांना पैशांची गरज होती. न राहून मग माझे वडीलही याला तयार झाले. सगळं काही ठरलं. एक जण ते घर विकत घ्यायला आमच्या गावच्या घरी आला, पण घरात पाऊल ठेवताच काहीच सेकंदात आमची संपूर्ण वाडीचीच लाईट गेली. पण गावी सतत लाईट जाणे यात काही नवल नव्हतं. त्या दिवशी त्या माणसाने आमचं संपूर्ण घर फिरून पाहिलं आणि तो हे घर घ्यायला तयार झाला. त्याने काकांच्या हातात हात दिला. तोच खाडकन काहीतरी पडल्याचा आवाज आला. आम्ही वर जाऊन पाहिलं तर वर आजोबांचा मोठा फोटो फ्रेम केला होता. तोच फोटो खाली पडून सगळीकडे काचा झाल्या होत्या. त्यातील एक काच काकांच्या पायालाही लागली. त्यानंतर मात्र हा एक संकेत समजून काकांनी ते घर विकायचं खूण मनातून काढून टाकलं. आज मी तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे तो अगदी खरा अनुभव आहे. मी पूर्वीच्या घरात राहत होती. तिथे खूप चित्रविचित्र घटना घडत होत्या, पण यात विशेष गोष्ट म्हणजे ही होती की या सगळ्या गोष्टी रात्री बरोबर 1 वाजता घडत होत्या. आम्ही जेव्हा नवीनच त्या घरात शिफ्ट झालो होतो तेव्हा एके रात्री बरोबर 1 वाजता आमच्या दारावर थाप पडली. या आवाजाने आम्ही सगळेच जण जागे झालो. आम्हाला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की दारावर बेलचं बटन असून सुद्धा कोणी मुद्दामून असं दार का ठोकत असेल, तेही रात्री 1 वाजता. म्हणून माझे वडील आधी दाराच्या होलमधून बाहेर पाहू लागले, तर त्यांना बाहेर तर कोणीच दिसलं नाही. उगाच विषाची परीक्षा कशाला म्हणून त्यांनी घराचं दार उघडलंच नाही. या गोष्टीला काही दिवस होऊन गेले. एके रात्री अचानक जोराचा आवाज झाला. आमच्या बाथरूम मधील बेसिनच तुटून खाली पडली. तेव्हा कोणाचंच घड्याळाकडे लक्ष गेलं नाही, पण साधारण 5-1 मिनिटांनी मी घड्याळात पाहिलं तर घड्याळात रात्रीचे 1:07 झाली होती. म्हणजे जेव्हा बेसिन पडली तेव्हा नक्कीच 1 वाजला होता. पण एके रात्री आलेला अनुभव मी आजही विसरू शकले नाही. त्या रात्री उशिरा मला झोप येत नव्हती, म्हणून मी मोबाईलवर गाणी ऐकत होती. माझ्या खोलीची लाईट बंद होती. माझ्या तर बाकी काहीच ध्यानीमनी नव्हते. तेव्हा माझा मोबाईल अचानक हँग झाला. नेमका त्याच वेळी माझ्या पायांवर कोणाच्या तरी बोटांचा स्पर्श झाला आणि काही समजायच्या आतच माझा पाय कोणीतरी जोरात खाली खेचला. मी उशीवरून थेट खाली आली होती. मी तेव्हा घाबरून जोरात किंचाळली. घरातील सगळे जेव्हा माझ्या खोलीत आले तेव्हा माझ्या भावाने मला माझा मोबाईल दाखवला. त्यातील चालू असलेलं गाणं हे देखील बरोबर 1 मिनिटावर बंद झालेलं होतं. आणि जेव्हा मी घड्याळात पाहिलं तेव्हा रात्रीचे 1:03 झाली होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.